नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. विश्व प्रवासोद्यम दिसा निमित्तान पतंग उडोवचे आणि रेती शिल्प साकारची स्पर्धा. कारवार जिल्ह्यात गोंय राज्यासारखो प्रवासोद्यम अभिवृद्धीक भर दितले अशे कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हेमी सांगले. आयतवार 29 सप्टेंबराक प्रवासोद्यम दिसा निमित्तान कारवारच्या टागोल समुद्र किनाऱ्यार आयोजित केल्ल्या पतंग उडोवचे आणि रेतेत शिल्प साकारच्या स्पर्धेत तेमी उलयताले. अत्याकर्षक अशा रितीन विविध प्रकारच्या योजनेमार्फत प्रवाशाक आकर्षित करून प्रवासी येवचे सारखे गोंय राज्याच्या प्रकारचे प्रवासोद्यम अभिवृद्धी करतले असे तेमी या वेळार सांगले. कारवार जिल्ह्यात बऱ्यात बरे समुद्र किनारे आणि प्रवासी स्थळां असून CRZ अनुमती घेऊन ती अभिवृद्धी करून स्थानिकांक उद्योग तसेच पारंपरिक वस्तूची माहिती दिवच्या कामाक भर घालतले आणि प्रवाशाला मनोरंजनासाठी जिल्ह्याच्या समुद्र किनाऱ्यार प्यार सैलिंगा बरोबर खूपशे जलसाहस क्रीडा सुरू करून प्रवासोद्यम सुरू करतले. जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमी सांगले की जिल्ह्यात अनेक प्रवासी स्थळ असून जिल्ह्यात येयल्या प्रवाशाक प्रवासी स्थळ परिचय करून दिवूक कॉफी टेबल बुक करूक निर्णय घेतले असे या वेळार सांगले. या वेळार टागोर विचार पतंग वयर उडोवच्या स्पर्धेत MLC गणपती ओळवेकर, DC के लक्ष्मीप्रिया, माध्यम मित्र, स्पर्धक आणि इतर मोठ्या संख्येन हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमाक कळयला. ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರು ಒಂದೊಂದು ಕಲೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹಾರಿಸ್ಬೇಕು. ಗಾಳಿಪಟನ अंकोला शिरूर दुर्घटना बेपत्ता व्यक्तीले शोध कार्य सुरूच. आमदार सतीश सैल. अंकोला शिरूर दुर्घटनेत 11 लोक बेपत्ता आशिल्ली माहिती मेळिल्ली जाल्यार तितूंतले 9 जणांले मृतदेह मात्र मेळ्ळे. जगन्नाथ नायक आणि लोकेश नायक हेमगेल्या शोधासाठी 3रे टप्प्याचे शोध कार्य सुरू असून गेल्या 2 दिसां पयलीं विद्युत टवर मेळिल्लो असून त्याच जाग्यार आता मनशाले हाड मेळ्ळा. त्या जाग्यार उदकांत व्हड वडाचे झाड असून त्या झाडातच लोकेश आणि जगन्नाथ हेमगेले मृतदेह अडकून उरू शकतात असो अंदाज व्यक्त केला. मेळिल्ले हाड मनशालेच असून ते हाड जगन्नाथ लोकेशाले काय पयर मेळिल्ले अर्जुनाले हे DNA परीक्षणानंतरच कळू जाय. शोध कार्य चालू असताना आमदार सतीश सैल हेमी सतत न्हंयत बाजूनच एक व्हडेचेर रावन निरीक्षण करताले.
म्हण मेळील हे मानव हाड कोणाला हे DNA ರಿಪೋರ್ಟ್ನಂತರच ಕಳು ಜಾಯ್ ಇದ್ದಾರೆ. ಅದರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಶವ ಇಲ್ಲಿರಬಹುದು ಅನ್ನುವಂತಹ ಶಂಕೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ವ್ಯಕ್ತ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಅದರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನಾವೀಗ ಕಾರವಾರ ಅಂಕೋಲ ಕ್ಷೇತ್ರದ ಶಾಸಕರಾಗಿರುವ ಸತೀಶ್ ಅವರನ್ನ ಮಾತಾಡ್ಸೋಣ. ಇವತ್ತು ನಾವು ಜಗನ್ನಾಥ್ ಮತ್ತು ಲೋಕೇಶ್ ಇವರ ಎರಡು ಬಾಡಿಯನ್ನು ಹುಡುಕಬೇಕು ಅಂತ ಪಾಪ ಅವ್ರ ಮಗಳು ಭಾಳ ದುಃಖದಿಂದ ಒಂದು ಆದರೂ ಸಹ ನಾವು ಒಂದು ಮಾತನ್ನು ಇಲ್ಲಿಂದ ಕೇರಳ ಹೋಗುವಾಗ ಅರ್ಜುನ್ ಬಾಡಿ ತಗೊಂಡು ಒಂದು ಮಾತು ಸರ್ ಜನರ ಮುಷ್ಟಿ ಒಳಗೇನು ಇಲ್ಲ, ಖಾಲಿ नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसाराक योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी प्री KG LKG UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.